नमस्कार गावाल्यांनो. मुंबईत इलेलो चाकरमानी आणि कोकण या नाताच निराळा असा. चाकरमानी जेव्हा गावाक सणवाराक गावच्या एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा यात्रेक किंवा इष्टिकेचे वाटे काढो किंवा शांततेसाठी कोकणात जाता, तेव्हा तो करत असता तो कोकणचो प्रवास. आणि ह्या प्रवासाबद्दल त्या चाकरमान्या काय वाटता हे त्याच्याच तोंडून ऐकूया. चला जाऊया. ओ दादांनू, तुम्ही कोकणचा प्रवास कसा करता सो? वी आर सो पंक्च्युअल पीपल. लोक तिकीटा काढतात, पण आम्ही ॲडव्हान्स पीपल. आम्ही ॲडव्हान्समध्ये ॲडव्हान्स तिकीटा काढतो. ज्या दिवशी कोकण रेल्वे तिकीटा अनाऊन्स करते त्या दिवशी आम्ही तिकीटा काढतो. अरे वा, भारीच. 25-30 तिकीटा काढून टाकतो. 4 आमच्यासाठी, बाकीचे आम्ही वाटून टाकतो. वा, त्याचा कसा हा सीझनच्या काळामध्ये कोकणी माणसं कन्फर्म तिकीटा वाटणार पुण्याचा काम. होय, पुण्याचाच कांता. बाकी कोणती ट्रेन पकडतास तुम्ही? शताब्दी, जनशताब्दी. बेस्टच. दुपारचा लंच गावाकडे, रात्रीचा डिनर मुंबई. वा वा. पण एका गोष्टीचं वाईट वाटतं. कशाचा हो? आम्ही हे रिझर्वेशन करतो आणि जनरलमधली माणसं रिझर्वेशनमध्ये घुसतात. ई नो चॉल्बे, ई नो चॉल्बे. हो, काय बोलतास? अहो मालवणीत बोला. सॉरी. त्या तिकीटा काढताना क्रांतीवीर बघले ना, ताट आळक्यात शिरला. आगे मेरे सीट पे फासले पडणे. ई नो चॉल्बे, ई नो चॉल्बे. अरे मेले तो बॉक्स ऍडजस्ट कर ना. हो दादा, हा? तुम्ही कोकणचा प्रवास कसा करतास? जा मिळाक त्यानं प्रवास करते. काय हा, मी मुंबईकर असे, रक्तातच आमच्या ऍडजस्टमेंट असा. यंदा चतुर्थी काय झालं माहिती हा? काय? कोकण रेल्वेत एवढी गर्दी होती ना, तरी मी आत घुसून ऍडजस्ट झाले आणि एकाच्या काचेच्या सामानावरच बसलोय. ही लोक एवढ्या गर्दीत एवढा सामान घेऊन कित्याक येतात काय कळूक मार्ग नाही. पण तुमका सांगतोय का चेक पण काय झालं नाही. आणि माझ्या हो, काय बोलताय? बोलूचा विषय काय, कशा काय झाला ना. हा. आणि कशाने जातास? लक्झरीच्या कॅबिन मध्ये घुसान प्रवास करते. कॅबिन मध्ये? आणि एखाद्याची जर प्रायव्हेट गाडी असेल ना तर त्या पण घुसान ऍडजस्ट होतोय. वा. अरे मेला तो बॉक्स ऍडजस्ट कर. थांबा जरा, एका ऍडजस्ट करते. काय हा, एका ऍडजस्ट करूच लागतं. हा ओ दादांनू, ओ दादा, तुम्ही कोकणचा प्रवास कसा करतोस हो? कोकणचा प्रवास? होय होय. कोकणचा प्रवास मी एसटी, लक्झरी किंवा ते ट्रेनने नाही करणार. कोकण कसो अनुभवायचा विषय हा. मी काय करतोय, फॅमिली असतात तर कारने, एकटो असलंय तर माझ्या बाईकने जाते. वा. कारण कोकण कसो अनुभवायचा विषय हा. मी वरचो रस्तो पकड. वरचो? वरचो म्हणजे पुणे, सातारा, कराड, कोल्हापूर. मस्त पांढरा तांबडा, देन गगन बावडा आणि मग आपली कणकवली. तुमका सांगताय, माणूस मेल्यावर स्वर्ग बघता, पण कोकणी माणूस जितेपणी स्वर्ग बघता, कारण तो कोकणात प्रवास करता. हा होय होय, ता एकदम खरा. पण पेट्रोलचे भाव वाढले त्याचं काय? हा काय वाढलेत ना? ए पण काय टेन्शन नाही, माझी सीएनजी आहे ना. हा सीएनजी पण आता पेट्रोलला कॉम्पिटिशन देता आणि 24 तास लाईनीत उभं राहायचं लागतं, ता वेगळा. पण चालायचाच काय हा. कोकणचा प्रवास आहे ना, स्वर्गाचा प्रवास. खडतर प्रवास इलोच. बरा बरा. कोकण कोकण वाह, कोकण सुंदर गाणं. कोकण कोकण. ओ दादा, 5689. ओ दादा, ओटीपी घ्या. 5689. हे ओटीपी कसला मागतं? नाही, गाडी माझीच हा, पण ती सध्या भाड्यानं लावली आहे. किती आहे? हा. हप्ते चुकूचे आहेत. हा. बरा मग. चला साहेब. आता काय चाललास? सोलापूर. चला चला साहेब. ती फाईल टेबलवर ठेवली आहे ती बघ, आणि मग काका फोन करा. काय ए भावा, काय झाला? कोकणात प्रवास कसा करतोस रे तू? प्रवास माका गाडी लागतो. हा तेच विचारतोय, कोणती लागते? गाडी लागता मी तशी लागत नाही. मग व्हॉमिटिंग होतो, वखारी होतो माका. मग गावी कसे जाता? गावाक जाऊचाच लागता म्हणा. गावाकच राहतोय मी, म्हणजे कसलं टेन्शन नाही ना मुंबईसून गावाक जाऊचा. हो, मग आता मुंबईत काय करताय? रेंज शोधत दिलाय हो. तुमका सांगते, गावात पण आता या वर्क फ्रॉम होमचा फॅड इला हा. पण कसल्या डोंबल्याचा वर्क फ्रॉम होम. अहो काय सांगू, लाईट जाता वेळेवर, पण वेळेवर येणार नाही हो. म्हणाने या नाला चोपरात इलंय. पण काय हा, होकडे पण तीच परिस्थिती हा. पण चालायचं, मुंबई आहे ना, त्या स्टेशनच्या वायफायवर पण काम करू शकतो. चला येतो. हा या या या. अरे दादा, खाली नाही येऊ. हो, गावात जाताना तुम्ही प्रवास कसं करतास? गावाक आपली रिक्षा असा ना. म्हणजे कसा की सगळ्या फॅमिली मी रिक्षात भरतय आणि स्टार्टर मारताना निघतंय बुम बुम करत. वा भारी. टेन्शनच नाही. भारी हा, पण तसा एक प्रॉब्लेम पण आहे. कोणतो? म्हणजे कसा की गावात गेलं ना की छोट्या छोट्या कामासाठी रिक्षा काढूची लागता हो. म्हणजे माझी चुलती अक्कर माशी त्या दिवशी माका दूध हाडूक पाठवल्यान मालवणाक. ही माझी किंमत. दूध हाडूक पाठवता मालवणाक. अक्कर माशी, दूध खुळी चुलती. मी पण काय करते माहित आहे काय? मी पण एक आयडिया लावली. कोणती? म्हणजे रिक्षा लावते मालवणात, बरं, तिथून एसटीत बसते आणि तिथून मग गावात जाते.
मग गावातल्यांका काय वाटतं की ह्यो एस टीने गावात येला, म्हणजे काय टेन्शनच नाही, म्हणजे काय प्रॉब्लेमच नाही. हे काय कसला व्हिडिओ हा? मालवणी टेल्सचा व्हिडिओ हा काय माझी मावशी बघता, चुलती पण बघता. बापरे, आता माझं काय खरं नाही. मी काय म्हणते ते चुलतीचं कट करायला काय तेवढं भाग तो नाही हो, आता शूट म्हणजे मी दिसलंय काय? अरे बापरे, कर्माने मेलंय आता. मी काय म्हणते चुलतीकाच ब्लॉक करा ना, परत दिसलंय काय? अरे बापरे. तर गावाल्यांनो, या चाकरमान्यांचे विचार पटले मा? तुमका पण जर काय असे अनुभव इले असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, आमचं व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर मालवण टेल्सतर्फे आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन विषय घेऊन येत राहू. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि सी यू.